हिवाळा चालू झाला असं वाटतंय म्हणून हे बघा ह्याच्या मागे फळ आहे. सगळे हसतील तुला अशी घाणेडा. त्यात मी अजून एक सिक्रेट म्हणजे माझं सिक्रेट तुम्हाला मी सांगते. क्रिस्पी. मला वाटतं पाऊस गेला वाटतं. हे घे कट्टर हा घे. हिवाळा चालू झाला असं वाटतंय म्हणून इतकं धुकं पडलंय. हे बघा आज पण तसंच वातावरण आहे. सगळीकडे जिकडे तिकडे धुक्याचं साम्राज्य आहे बघा. अगदी सफेद सफेद झालं सगळीकडे. आम्ही चाललो गार्डनमध्ये. खूप काय काय तयार झालं आहे ते म्हटलं काढून घेऊया आधी. दव पडलं आहे बघा दव. हे बघा सगळं असं ओलं ओलं झालं आहे. मला असं वाटतंय थंडी चालू झाली. म्हणून काकड्या काढ पहिला. हा बाई या काकड्या तयार झाल्यात. हां ती मोठीवाली काढ. हलवा वगैरे बनवायला होईल. ही बघा किती मोठी झाली दुधी. हां ही वाली काढ. खाली ठेव. सगळं काढून घेते मी आता. बापरे केवढी मोठी झाली ना. अजून राहिली असते. हे बघा वड्या वगैरे बनवायला कामाला येईल. आज विचार चालला आहे माझं काहीतरी करायचं. बघू आता त्या पद्धतीने. बस एकच आहे बाकीच्या अशा. हां ती तिकडची बघ ती वाली. नाही लहान आहे लहान आहे ती. मोठी झाली नाही जरा मोठी व्हायला पाहिजे हलव्यासाठी. अशी पाहिजे. काकड्या काढता बस झाल्या ह्या मीडियम आहेत त्या. होऊ दे जरा मोठ्या. ती पण होऊ दे अजून जरा लहान वाटते. काकड्या हे काढून. ह्या बघ या काकड्या इथे तयार झाल्या ह्या बघ. आणि ती नवीन वेळ ना काकडीची तिथे आहे त्या साईडला. ती पण जरा चेक कर तिकडे पण दिसते काकडी बरं. ह्या तयार झाल्यात. तसं इथं सुपात ठेव. तर कुणाला काढतो तोपर्यंत मी जरा आहे ना माती चेक करायला आली होती. म्हणजे ओलावा आहे का ना ते म्हटलं पाणी घालायला. कारण दिवस झाले मला वाटतं 2-3 दिवस झाले पाऊस काही पडला नाही आहे. पाणी कदाचित घालावं लागेल मग. कुणाला आज घालूया पाणी ह्या वेलींना वगैरे. ही पण काढायची का. लहान वाटते जरा होऊ दे ना मोठी. खूप मोठी साईज आहे काकडीची. हां बस जरा दोन राहू दे. मिरच्या बघते आता. तर भोपळ्याची वेल आहे ना ती पण बघा बहरले म्हणजे फुलं आलेत. बघा ही मस्त अशी फुलं बघा पिवळ्या रंगाची. हे फळवाला फुल आहे. आणि मधमाशा बघा तुम्ही परागीकरण करतात ना मधमाशा. हे बघा भोपळ्याच्या फुलांना. हे गरजेचं असतं करणं तरच आपलं फळ आहे ना म्हणजे सक्सेस पण होतं. हे बघा आता हे आहे ना फळवालं फूल आहे. हे बघा ह्याच्या मागे फळ आहे. जर कसं परागीकरण नाही झालं ना मग फळ धरत नाही. आता मधमाशा त्यांचं काम करत आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे फळ सक्सेस होईल. चला खूप मस्त झालं आहे. छान सगळं बहरलं आहे. कुणालचं काम करणे चालू झालं आहे आणि माझं पण सर्व निरीक्षण करून झालेलं आहे. ए शेरू कुठं चालला. चला या. खूप छान वाटतं. इतकं वातावरण प्रसन्न झालेलं आहे ना तुम्ही बघा. आता मला वाटतं 7 वाजून गेले तरी इतकं सुंदर दृश्य आहे ना समोर की अगदी मन आहे ना भरतच नाही आहे. इतकं छान वाटतंय बघून. आणि हा बघा पाऊस आहे ना चालू झाला. म्हणजे मगाशी बघा तुम्हाला म्हणाले ना झाडांना पाणी घालायला लागतंय का. पण देवाची कृपा. आणि हे बघा पाऊस चालू झाला त्याच्यामुळे सर्व झाडांना वेलींना आपला पाणी आता मिळालं आहे. आता काही चिंता नाही आहे. नंतर असं खूप मला चिंता लागली होती झाडांना म्हटलं पाणी नाही आहे 2-3 दिवस झाले पाऊस नाही पडला आहे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. पहिलं तर अगोदर वातावरण तुम्हाला दाखवते. इतकं छान वाटतंय ना, पाऊस पडून गेला ना, खूप मस्त वातावरण झालं आहे. सकाळी असं भरपूर धुकं होतं, मला वाटलं पाऊस काय पडतोय की नाही, पण पडला पाऊस. आणि आत्ता मगाशी बघा दुधीची काढलेली ना, त्याची रेसिपी मी आज करते. म्हणजे वड्या बनवायचा विचार चालला आहे आणि रेसिपी झटपट तुमच्याशी शेअर करते मी. नाश्त्यामध्ये म्हटलं काय बनवायचं, तर म्हटलं चला वड्या बनवूया, कुणाला आवडतील असं. सगळं साहित्य ना मी रेडी करून ठेवलेलं आहे. तुम्हाला झटपट दाखवते वड्या मी. खूप टेस्टी लागतात आणि पटकन पण बनतात, जास्त असा वेळ काही लागत नाही आहे. चला पटकन करून ठेवूया. आता त्याआधी तुम्हाला मी दाखवते वाघ्या आणि शेरू काय करतात ते. तर हा बघा वाघ्या की नाही झोपला आहे. झोपा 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 झोपा. बघा बघ कसं लाडत आला, बघितला. हां गाई करा, तुम्हाला मी अजिबात डिस्टर्ब नाही करत, झोपून जा गपचूप. आणि शेरू हा बघा इथे, त्यांना मगाशी बाहेर आहे ना बांधून ठेवली होती आणि सारखी इकुई इकुई चालली होती. तर कुणाला म्हटलं सोड त्यांना, गाई येते ना, बाहेर झोपायलाच मागत नाही, त्यांना घरात झोपायला पाहिजे, बाहेर त्यांना झोप लागतच नाही ना. शेरू जास्त करून हा बघा, हा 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 जास्त कुई कुई करत होता बघा. चालला ना, चला कुणाल, चला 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 चला. ह्याची बघ स्टाईल बघ, हा बघ कसा बघ. ही कुठली पद्धत आहे रे झोपायची वाघ्या? ही पद्धत कुठली झोपायची तुझी काय रे? हा सगळे हसतील तुला, अशी घाणेडा लबाड. तो बघा दादाच्या पायाशी गेला. तर साहित्य बघा, ही बघा दुधी एकदम ताजी फ्रेश. आता इतकी नको आहे आपल्याला, अर्धी मी यातली घेणार आहे आणि किसून घ्यायची आहे ती. आणि पीठ बघा, हे चण्याचं पीठ घेतलं 1 वाटी, अर्धा वाटी कुळदाचं पीठ. कुळदाचं पीठ म्हणजे इतकं टेस्टी लागतं ना, कुठली पण वडीमध्ये खूप भारी लागतं. त्याच्यामुळे तुम्ही जर का करत असाल तर म्हणजे नक्की या पिठाचा वापर करा. हे घेतलं आहे तांदळाचं पीठ अर्धी वाटी, तीळ घेतलेत, ही जिऱ्याची पावडर आहे, मीठ आहे चवीप्रमाणे, हळद आणि तिखट मसाला, हे पण सगळं आपल्याला चवीप्रमाणे घ्यायचं. आणि ह्यात बघा आलं लसूण आणि मिरची ना, ह्याची पेस्ट आहे. तर सगळ्यात आधी बघा गॅसवरती आहे ना मी पाणी गरम करत ठेवलं आहे, कारण आपल्याला उकळायला ठेवायचे ना म्हणून. इथे घेतला मी कुकरचा डबा आणि त्याला तेल लावून ठेवते अगोदर, कारण एकदा का हात माझे पिठाचे खराब झाले का मग नंतरला म्हणजे तेल लावायला कसं जरा अडचण होईल ना, परत मला हात धुवावे लागतील, म्हणून मग अगोदरच लावून घेते. आता हे साईडला करूया. आणि हा बघा, हा आपला किसलेला दुधी आणि हा बघा हा अर्धा ठेवून दिला मी. आता हे सगळं साहित्य की नाही एकत्र करूया. आलं लसूण, थोडीशी आलं लसूण पण टाकायचं, म्हणजे काय चवीमध्ये खूप फरक पडतो. आता ह्यात मी अजून एक सिक्रेट, म्हणजे माझं सिक्रेट तुम्हाला मी सांगते. ही बघा, ही चमच्याभर साखर, हे माझं सिक्रेट आहे. म्हणजे थोडीशी जरी तुम्ही साखर टाकलत ना, चव की नाही एकदम चेंज होऊन जाते. त्याच्यामुळे थोडीशी साखर टाकायची. आता हे सगळं की नाही व्यवस्थित मिक्स करून घेते. आता पाणी टाकायची गरज नाही भाजण्याला, दुधीला बघा पाणी सुटतं की नाही, त्याच्यामुळे हे जे दुधीचं पाणी आहे त्यात तसं व्यवस्थित मळून घेऊया. आणि जर का गरज भासली तर त्यात आपण ना चण्याचं पीठ टाकायचं. पण कुळदाचं पीठ टाकून तुम्ही नक्की ना करून बघा, टेस्टमध्ये खूप फरक पडतो. आता हे सगळं व्यवस्थित जरा मळून घेते मी. व्यवस्थित आता मिक्स करून झालं आहे. आणि बघा असं पातळ पाहिजे, हे एकदम परफेक्ट आहे. त्यात मी एकही थेंब पाण्याचा नाही टाकलं आहे. आपलं दुधीचं जे पाणी निघालं त्यातच सगळं व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता आपण हे ह्या डब्यामध्ये टाकूया सगळं. आणि एकाच डब्यामध्ये व्यवस्थित ना उकडून घेणार, एक 15 ते 20 मिनटं उकडून घ्यायची. आता तुम्हाला प्रश्न पडला की जाडसर होणार नाही का, तर एका त्याच्यामध्ये जाडसर जरी झाली तरी पण त्या 2 वड्या आपण करू शकतो. हे तुम्हाला मी नंतर दाखवते. बघा डब्यात टाकून झालं आहे. आता वरती की नाही आपण थोडेसे हे तीळ टाकूया, म्हणजे दिसायला पण चांगलं दिसेल. आणि त्या पाण्याला पण इथे उकळी बघा आले. आता ह्याच्यात ठेवूया आपण आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला व्यवस्थित ते शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यावर ठेवते मी झाकण. आता गॅस आहे ना स्लो करून टाकते.
आपल्या वड्या होत आल्यात, म्हणजे एक 5 मिनिटामध्ये ना त्या तयार होतील. तोपर्यंत मी तुम्हाला बाहेरचं दाखवते. वाघे आता झोपला आहे आणि शेरू बघा कुणालची आंघोळ पण करून झाले. कुणालचं जरा फोनमध्ये चाललं आहे काय काय. आणि हे बघा ह्याची झोपण्याची पद्धत बघा. हां, मगापासून तो जवळजवळ 4 वेळा त्याची जागा ना चेंज करून झाला असेल. अगोदर इथे खाली होता, हां, नंतर इथे ह्या साईडला गेला होता आणि आता बघा इथे कसं झोपलं आहे बघा, शांत. झोप झोप झोप. त्याला ना हा टाईम त्या झोपायचा होता. जरा पण डिस्टर्ब झालं ना का खूप त्याला हे होतं, मग झोपू आहे त्याला. तुम्हाला मी बाहेरचं वातावरण दाखवते. पाऊस बघा चालू आहे. मगाशी ना इथे खारुताई पण आली होती. तांदूळ वगैरे मी घालून ठेवते ना खायला त्यांना. पक्षी नाही आले आज, पण खारुताई येऊन सर्व तांदूळ ना खाऊन गेली. आणि तिला माझी चावल लागली ना तर पटकन पळून पण गेली ती. आणि इतका असा छान असा पाऊस पडतोय रिमझिम, त्याच्यामुळे झाडांना पाणी घालायची चिंता जी होती मला लागलेली ती मिटलेली आहे. असा पाऊस पाहिजे आता. हा बघा हा बघा आला. हा बघा हा आता झोपला होता ना, मी बाहेर आले ना तसा बघा उठून आला. हा चला शेरू घरात चला, चला घरात चला चला. आणि इथे मी आपली भांडी पण लावली होती, ती पण भरलेली आहेत पावसाच्या पाण्याने. हे पाणी आता काही भांडी वगैरे घासायला आपल्याला यूज करता येईल. छान वाटतं बघा, सगळीकडे हिरवंगार. तर हे बघा हे आपलं झालं आहे तयार. आणि त्यात मी सुरी टाकून आहे ना चेक करून बघितलं, म्हणजे एक 15 ते 20 मिनटामध्ये तयार होतंच, म्हणजे शिजतं ते. त्याच्यामुळे जरी नाही चेक केलं ना तरी पण चालून जातं. तर सगळ्यात आधी आता मी काय करते, हे जरा गार करायला ठेवते फॅनखाली. आणि ही जी आपली सुरी आहे तिला पहिला धार करून घेते. तर हे माझ्याकडे ना धार करायचा दगड आहे, असं घासून घेते. कारण कटिंग करायला सुरीची धार चांगली पाहिजे. जर का धार नसेल सुरीला तर वड्या की नाही कटिंग करताना कुस्करतात. त्याच्यामुळे ही एक काळजी घ्यावी लागते. हे असं चांगलं. हा बघा आपला केक काढून झालेला आहे, म्हणजेच आपल्या वड्या डब्यातल्या काढून झाल्यात. आणि आता झालं आहे बघा, थंड पण झालेलं आहे, साधारण फक्त गरम आहे. आणि आता मी या कटिंग करायला घेते. अशा लांब लांब अशा जराशा कटिंग करायच्या. आता ह्या स्टोअर करून जरी ठेवल्या ना 8 दिवस आरामात राहणार फ्रीजमध्ये. आता ह्यातल्या थोड्याशा वड्या मी कुणालच्या बाबांसाठी पण स्टोअर करून ठेवणार आहे डब्यामध्ये. बघा झालंय कटिंग. आता ह्या थोड्याशा बघा जाडसर तुम्हाला वाटतात ना, आता ह्याचे कसे 2 तुकडे करायचे. हे बघा आता ही किती जाड आहे. आता ही मध्ये अशी 2 किंवा 3 तुकडे करून झाले. गरम आहे थोडं साधारण. आणि आतमध्ये बघा ते फुलले आहेत ना, हे बघा. आता हे असे सगळे ना मी कटिंग करून घेते. आणि आता आपल्याला तळायचं आहे. इथे सर्व तयारी बघा करून ठेवले. पण वाघ्या आणि शेरू यांना सुगंध गेला तर त्या नाकात झोपेतून दोघं पण जागे झाले आहेत खाण्यासाठी. हा पुन्हा नाही आहे. ह्या अर्ध्या फक्त मी कटिंग करून घेतल्यात. आणि आता इथे गॅसवरती ना तेल ठेवले गरम करत. आणि ह्या थोड्याशा ज्या वड्या आहेत त्या मी ह्या डब्यामध्ये कुणालच्या बाबांसाठी स्टोअर करून ठेवते. म्हणजे ते जेव्हा येतील तेव्हा मी त्यांना मग हे असे तळून देऊ शकते. असं 2 भरपूर झालं त्यांच्यासाठी. हा देते बाळा देते. हा बघा शेरूला किती घाई झाले. तो मला बोलतोय की मला खायला दे. हा बघा हा बघा हे असं त्याचं चालू असतं. हा तो मला मगापासून हे करतोय खायला दे. ते गरम आहेत ना अजून. तेल जरा गरम झालंय साधारण. त्यात आता कुणाला तळून पाहिजे का शेकून पाहिजे मी त्याला विचारलंच नाही. तळून हवं. हां म्हणून ते तेल ठेवलं. मला माहिती तर कुणाला तळलेलंच आवडतं बाबासारखं. ह्या अजून कटिंग करायच्या. ह्या जरा थोड्याशा गरम आहेत ना म्हणून मी अशात ठेवल्यात. अशा सोडायच्या. फ्राय करून पण छान लागतात, तव्यावरती शेकून पण चांगल्या लागतात. हे बघा असा ब्राऊन कलर ना आता होत आला ते बघा. आणि जो सुगंध सुटलाय ना कुरडया पिठाचा खूप मस्त. छानपैकी असे
मीडियम गॅस ठेवायचा. फास्ट ठेवला मग आतून परत म्हणजे उकडलेले आहेतच पण आतून पण व्यवस्थित असे तेलामध्ये फ्राय व्हायला पाहिजे ना, म्हणून जरा मीडियम गॅस ठेवायचा. आणि तेल टाकलेत म्हणून बघा छान दिसतं, असं उठून दिसते बघा तिळामुळे. बघा ह्या झाल्याच फ्राय करून. मस्त रंग आलाय. आणि सोबत सॉस आहे आणि कोथिंबिरीची चटणी. क्रिस्पी. आता थंड झाल्यावर अजून छान वाटते. हां तेच. आणि हे बघा भाग्या शेरू दोघं पण नाश्ता करायला बसलेत. त्यांच्यासाठी हे बघा हे आम्ही उकडलेलं आहे ना साईडला केल्यात, तेलकट नाही त्यांना देत. आणि हा थोडासा बघा चुरा होता ना, तो पण मी त्यांच्या बाउलमध्ये काढलेला आहे. आणि इथे कुणालनी सुरुवात केलेली आहे, त्यांनी सॉस आणि चटणी असं घेतलेलं आहे. कोथिंबीरची चटणी आहे ती. बघा किती छान दिसतात. कुणाला सांगेल आता कशा झाल्यात त्या. एकदम टेस्टी. म्हणजे परत परत बनवायला पाहिजे अशा. हे बघा एवढा तळून ठेवल्या आहेत. आता सगळ्यात आधी ह्या दोघांना पण देते. शेरूने मला हैराण केलं मगापासून की शेरू तुला बाग्या दर इकडे बाग्या तू ह्या साईडला ना तर शेरू तुला परत खाऊन टाकणार. मग ऐकलंस का रे बाग्या इकडे या इकडे बाग्या. कुठं देऊ समोरच देऊ घे खा चल घे. हा बघा खा वाग्या खा. भाग्याचे आमचे ना जरा नखरे असतात. हां त्याचं नेहमीचंच आहे ते. खा बाळा. हा बघा हे पटापट खाऊन पण झालं शेरू आमचं. खा खा. आलशी आहे तो आलशी. नाही नको आहे त्याला नको आहे. जाऊ दे नको खाऊ चल. नाही खायचं तर बस खाली इथे बस खा. तर शेरूनी फटाफट सगळं खाल्लेलं आहेत. वाघ्या जरा चुजी आहे. त्याच्या आवडीचं असेल ना तरच तो खाणार, नाही तर नाही. म्हणजे नॉनव्हेज त्याचं जास्त खाणं असतं वाघ्याचं. एकदम मस्त झालेलं आहेत. मी आता एक टेस्ट करून बघितली. क्रिस्पी झाल्यात. खूप छान झालेल्या आहेत. म्हणजे तांदळाचं पीठ बघा टाकलं त्याच्यामुळे जरा क्रिस्पी बनतात. छान झालं. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी. तर चला मित्रमैत्रिणीनं आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.